आजची रात्र आकांक्षासाठी फार महत्वाची ठरणार होती. सूर्य मावळताच तिने तो चेटकिणीचा घडा बनवायला सुरुवात केली. वाकलेले खिळे, लोकर, पापण्यांचे केस आणि मानवी मूत्र. अक्काने आधीच त्या घड्यात काटेरी गवत टाकलं होतं, त्यामुळे हा चेटकिणीचा घडा आता तयार झाला होता. आता फक्त रात्र व्हायची वाट पाहावी लागणार होती. आकांक्षाला हे काम ती चेटकिण घरात नसताना करावं लागणार होतं. याचा अर्थ ती जेव्हा शिकारीला निघणार होती तेव्हाच तिला हे काम करावं लागणार होतं. तोपर्यंत आकांक्षा बसल्या बसल्या त्या चेटकिणीचा विचार करू लागली. चुड़ैल 7 मकान छोड़वार करती है या म्हणीचा अर्थ आकांक्षाला आत्ता कुठे हळूहळू कळू लागला. तसं बघायला गेलं तर बाजूच्याच घरात असलेली ती चेटकिण आकांक्षाच्या घरात कधीही शिरू शकली असती. अशा अनेक घटना होत्या जेव्हा ती सरळ आकांक्षाच्या घरात घुसू शकत होती, पण तिने असं नाही केलं किंवा तिला असं करता नाही आलं. म्हणूनच जेव्हा जेव्हा ती इतरांचे दरवाजे पडवून त्यांच्या छतांवर हैदोस घालत होती तेव्हा आकांक्षाच्या घरावर मात्र असा कोणताच हल्ला झाला नाही. उलट तिने तिच्या जादुई पदार्थाने तिला घराबाहेर आणण्याचा प्रयत्न केला. याचा अर्थ ती आकांक्षाच्या घरात येऊच शकत नव्हती. प्रत्येक वेळी तिने ते दूध म्हणा, लाडू किंवा खीर म्हणा, बाहेरूनच आकांक्षाला दिलं होतं. पण शहरातील त्या आजोबा आजींचं काय? त्यांनी का तिला इथे अडकवलं? रात्र झाली होती. आकांक्षाच्या मनात अनेक विचार होते. ती दारातच कान लावून बसली होती. तिच्या शेजारच्या घरात हालचाल होऊ लागली. आणि काही वेळातच तिने दार उघडलं. चेटकिण घरातून बाहेर आली होती. ती आकांक्षाच्या दारातूनच पुढच्या घराकडे गेली. आकांक्षाच्या एका हातात सुरा तर दुसऱ्या हातात घडा होता. तिने दाराच्या फटीतून त्या चेटकिणीला पुढे जाताना पाहिलं. हीच वेळ होती. आकांक्षाकडे एकच संधी होती, त्या चेटकिणीच्या नकळत तो घडा तिच्या दारात पुरण्याची. जर यात कोणती चूक झाली तर ती चूक सुधरवायला तिला दुसरी संधीच मिळणार नव्हती. काही वेळाने तिने सावधच तिचं दार उघडलं. दाराबाहेर डोकावून पाहिलं तर ती चेटकिण काही घरं दूर जाऊन पोहोचली होती. हीच योग्य वेळ होती. आकांक्षा दबक्या पावल्याने घराबाहेर आली आणि त्या चेटकिणीच्या दारात जाऊन बसली. आपल्या हातातील घडा तिथेच ठेवून दोन्ही हातांनी सूर्याच्या मदतीने ती खड्डा खणू लागली. तिला हे पटापट करावं लागणार होतं. ती मनातल्या मनात सगळ्या देवांचा जप करत होती. तिच्या कपाळावर घाम जमा झाला होता. तिचे हात गार पडले होते, पाय थरथरत होते. ती अधूनमधून त्या चेटकिणीकडे पाहत होती. काही वेळातच तिने हवा तितका खड्डा खणला आणि त्यात मधोमध तो चेटकिणीचा घडा ठेवला आणि त्याच्या आधाराला काही दगड लावून ठेवले. तिने पुन्हा एकदा त्या चेटकिणीकडे पाहिलं, पण यावेळी ती तिला कुठेच दिसत नव्हती. आकांक्षाकडे आता जास्त वेळ नव्हता. ती केव्हाही तिथे येऊ शकत होती. आधीच आकांक्षाने घराबाहेर यावं यासाठी तिने अनेक प्रयत्न केले होते. तिने पटापट त्या घड्यावर माती घालायला सुरुवात केली. तिने ते नीट व्यवस्थित करून ठेवलं आणि ती धावत तिच्या घरात निघून गेली. तिने लगेच दाराला आतून कडी घातली. आकांक्षा घरात पोहोचताच ती वेड्यासारखी एकटीच हसू लागली. ती घामाने ओलीचिंब झाली होती, भीतीने कापत होती, पण तिच्या मनात एक समाधान होतं. चेटकिणीचा खेळ आता संपणार होता. 50हून अधिक वर्षानंतर आता चेटकिणीचा खरा चेहरा या गावासमोर येणार होता. आकांक्षाने एवढं मोठं काम केलं होतं आणि तिच्या शरीरावर एक साधी खरचटल्याचीही खूण नव्हती. आकांक्षाने याच आनंदात आपले डोळे मिटले. ती खूप थकली होती. ती तिथेच झोपी गेली. अचानकच आकांक्षाच्या घरावर जोरजोरात थापा पडू लागल्या. दार उघडा ताई, दार उघडा, मला तुमची मदत हवी आहे. अचानकच झालेल्या या आवाजाने आकांक्षा धडपडून जागी झाली.
आकांक्षा घाबरली होती. त्या आवाजाने तिच्या छातीतील धडधड वाढली होती. त्या चेटकिणीला त्या घड्याबद्दल तर कळलं नसावं. इतक्या दिवसांत कोणी तिचं रात्री दार ठोकलं नव्हतं. मग आजच का असं घडावं? गावातील बायकांनी, शहरातील आजोबा आजींनी आणि त्या आक्का आजींनी सगळ्यांनीच तिला सांगितलं होतं, अंधार पडल्यावर घरातून बाहेर पडायचं नाही. रात्री उशिरा मदतीसाठी कोणी हाका मारल्या तरी दार उघडायचं नाही. आकांक्षा तशीच बसून राहिली, पण बाहेरून तिचं दार धडाधडा बदललं जात होतं. ताई, ताई, दार उघडा, उघडा दरवाजा. तुम्हीच माझी मदत करू शकता. जर माझं मूल वाचलं नाही तर मी माझा इथेच जीव देईन. हा आवाज आकांक्षाला ओळखीचा वाटत होता. संगीता. हो, ही संगीताच होती. पण चेटकिण ही आवाज आणि रूप दोन्ही बदलू शकते. मग तिच्यावर कसा विश्वास ठेवणार? तरी आकांक्षाला राहावलं गेलं नाही. ती आतूनच म्हणाली, मी उघडते दार, पण आधी त्या दिवशी आपल्यात नेमकं काय बोलणं झालं ते मला सांग. मगच मला खात्री पटेल की तू कोणी चेटकिण नाहीस ते. आकांक्षाच्या म्हणण्याप्रमाणे संगीताने तिला त्या दिवशी जे काही बोलणं झालं होतं ते जशाच्या तसं सांगितलं. आकांक्षाला खात्री पटली की बाहेर संगीताच आली होती. आकांक्षाने तरीही एकदा दाराच्या फटीतून बाहेर पाहिलं. बाहेर संगीताच असल्याची खात्री पटताच तिने पटकन दार उघडलं. दार उघडता संगीता आकांक्षाच्या घरात पडली. बाळ, माझं बाळ, वाचवा त्याला. आकांक्षाकडे पाहत ती काहीतरी भलतच बरळत होती. तिचे कपडे रक्ताने माखले होते. तिचं पोट, ती तर गरोदर होती. तिची अवस्था पाहता तिने काही वेळापूर्वीच एका बाळाला जन्म दिला असावा. बाळ, काय झालं तुझ्या बाळाला? आणि तुझे घरचे कुठे आहेत? ती चेटकिण घेऊन गेली माझ्या बाळाला. संगीता आकांक्षाला रडतच सांगू लागली. संगीता, शांत हो आणि मला नीट सांग, नेमकं काय झालं ते. संगीता अजूनही जमिनीवरच पडून होती. ती तशीच खडली गोष्ट आकांक्षाला सांगू लागली. आम्ही सगळे घरात झोपलो होतो. कसल्या तरी आवाजाने मला जाग आली. पाहते तर काय, ती चेटकिण माझ्या पोटावर हात ठेवून कसले तरी मंत्र बडबडत होती. मी घाबरून जोरात किंचाळले. माझ्या बाजूला झोपलेला माझा नवरा जागा झाला. त्याने तिला अडवायचा, मारायचा प्रयत्न केला, पण तिने त्याच्या गळ्याचा लचका तोडून त्याचा जागीच जीव घेतला. आतून मदतीला सासू सासरे धावत आले, पण त्या अवदसेने त्यांनाही मारून टाकलं. मी तिला विरोध करणार तोच माझ्या पोटात कळा सुरू झाल्या. मी विव्हळत होते, ओरडत होते, पण माझ्या मदतीला कोणीच आलं नाही. अशातच त्या चुडेलने माझं बाळ खेचून काढलं आणि ती छतातून जशी आली तशी बाहेर पळून गेली. मला खात्री आहे माझं बाळ जिवंत आहे. मला ते फक्त मिळवून दे. मी आयुष्यभर तुझी ऋणी राहीन. आकांक्षाला आता माहीत होतं चेटकिण आता कुठे होती ती, पण ती किती भयंकर होती हेही तिला विसरून चालणार नव्हतं. एका आईसाठी आकांक्षाने जमिनीवर पडलेला सुरा तिच्या हातात घेतला होता. चेटकिणी विरोधातील तिच्या या लढ्याचा शेवट नेमका काय होणार होता जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका चुडेलचा शेवटचा भाग. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.